काय सांगणार, शिरपूरला आहात, मिलिटरी स्कूलची पाहणी आपण केली आहे, काय नेमकी? अतिशय सुंदर अशा प्रकारची मिलिटरी स्कूल या ठिकाणी आहे आणि विशेषतः याच्यामध्ये शिरपूर 60 हा जो प्रोग्राम आहे हा अतिशय चांगला प्रोग्राम आहे, ज्याच्यामध्ये आदिवासी मुलांना त्या ठिकाणी आणलं जात आहे आणि त्यांना अतिशय चांगल्या प्रकारच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सकरता प्रिपेअर केलं जात आहे. त्यातले काही मुलं पास देखील झाले आहेत. आत्ताही मी काही आदिवासी मुलांशी इंटरॅक्शन केलं, त्यांचा कॉन्फिडन्स अतिशय चांगला आहे आणि मला असं वाटतं की खूपच अभिनव अशा प्रकारचे मॉडेल आहे की ज्यामध्ये कुठलंही शुल्क न घेता या मुलांना या ठिकाणी अतिशय चांगलं शिकवलं जातं आहे. त्याआधी आम्ही एक आश्रमशाळेचं देखील उद्घाटन केलं आणि मला असं वाटतं की एक अतिशय मॉडेल अशा प्रकारची आश्रमशाळा या ठिकाणी तयार झालेली आहे. एकूणच अमरीशभाईंच्या नेतृत्वामध्ये जे काही या ठिकाणी विविध प्रकारचे शैक्षणिक उपक्रम असतील किंवा इंडस्ट्रीयल उपक्रम असतील, हे सगळे लोकांना आणि समाजाला मोठ्या प्रमाणात मदत करणारे, समाजाला उभं करणारे आणि समाजामधल्या ज्या काही चांगल्या प्रवृत्ती आहेत त्यांना एक व्यासपीठ देणारे आहेत आणि मी त्यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. आजच्या नंदुरबारच्या दौऱ्यामध्ये आपण आणि जयंत पाटील एकाच गाडीत होतात. नक्की काल मुख्यमंत्र्यांनी केलेल्या विधानानंतर आजची जी काही घटना आहे ती अतिशय राजकीय खळबळ माजवणारी आहे. अशा वेळेला राजकीय समीकरण येत्या काळात बदलतील का, काय सांगा? मला असं वाटतं की आपली मनं मोठी केली पाहिजे, तितकी छोटी मनं करून चालणार नाही. मुख्यमंत्री काही बोलले की लगेच त्याच्यावर आपण आडाखे बनवायचे, दादा काही बोलले की त्याच्यावर आडाखे बनवायचे, मी आणि जयंतराव एका गाडीत बसलो की त्याच्यावर आडाखे बनवायचे, असं राजकारणात होत नसतं. राजकारणामध्ये सरकार बनवणं किंवा एखादं सरकार बदलणं हा फार सिरियस बिझनेस आहे. तो सिरियस बिझनेस असा एखाद्या वाक्याने किंवा कोणीसोबत बसल्याने तो होत नसतो, तर जेव्हा व्हायचा आहे तेव्हा होत असतो.